एक माहिती गेले 2 दिवस विजयामध्ये येते ते म्हणजे महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये नुकतीच ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आकडेवारी ही काही पक्षांच्याकडून वेगळी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांच्याकडं अधिकृत असलेली माहिती आम्ही सर्व जिल्ह्यातनं एकत्रित केली. ही निवडणूक संपूर्ण राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांची नव्हती, काही ठराविक जिल्ह्यांची होती. आणि आता आकडेवारी आमच्याकडे अशी आहे की 61,608 6-0-8 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 173 काँग्रेस पक्ष 84 भारतीय जनता पार्टी 168 आणि शिंदे यांच्या सभेत गेलेलं आहे 42 म्हणजे आणि शिवसेना उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची त्याचे पूर्ण आकडे आमच्याकडे अद्याप नाही आहेत. पण साधारणतः 277 ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्र विकास आघाडी यांना जागा मिळाल्या आणि शिंदे गट आणि भाजप दोघे एकत्रित 210 आहेत. याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या तरुण कार्यकर्त्यांना अधिक खुलं केलेलं होतं आणि त्यांचा परफॉर्मन्स आम्हाला संतोषजनक वाटतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यातल्या काही प्रश्नांच्या संबंधी थोडी लोकांच्यात अस्वस्थता आहे आणि त्याचं कारण राज्य सरकारने काही निर्णय बदलले किंवा घेतलेच. असं उदाहरणार्थ कोरोना काळामध्ये या 2 वर्षात कोरोनाची लाट होती त्या काळात काही मुलं किंवा पालक हे मृत्यूमुखी पडले आणि अशांना मदत करण्याच्या संबंधीचं धोरण पाठीमागच्या सरकारमधले अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलेलं होतं. त्याच्यात 2,500 इतका अनुदान हे जाहीर केलं होतं, ते अनुदान स्थगित केलं अशी माहिती आहे. जर ही माहिती योग्य नसेल तर राज्य सरकारने लवकर तातडीनं ही कमिटमेंट पाळली पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आता याच्यात 2 प्रकारचे लोक आहेत, एक आई किंवा वडील यांच्यापैकी एकच व्यक्ती हयात आहे, जिवंत आहे. अशी जी मुलं आहेत जी कोरोना काळात मृत्यूमुखी पडली त्यांची संख्या 20,000 आहे आणि ज्यांचे आई आणि वडील दोघांनाही मृत्यूने शरीर अशा मुलांची संख्या 800 आहे. मला स्वतःला असं वाटतं की या सगळ्या बालकांची की ज्यांचे आई वडीलही गेलेत किंवा एक तुमच्याही गेलं आहे यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सहानुभूतीचा आणि समंजसपणाचा असतो. आज या अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्राच्या बाहेरही झाली आणि त्याच्यामध्ये त्या राज्य सरकारने त्यांना अनुदान दिलेलं आहे. उदाहरणार्थ उत्तर प्रदेश 4,000 रुपये, कर्नाटक 3,500, उत्तराखंड 3,500, मध्य प्रदेश 5,000, दिल्ली 2,500
हिमाचल 2000 फासे, तमिलनाडु 3000, राजस्थान 2000 आणि महाराष्ट्र 1125 याच्यामध्ये वाढ करण्याच्या संबंधीचं धोरण पाठीमागच्या अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. ती योजना किंवा तो निर्णय हा प्रत्यक्ष प्रसारानं कुठेमध्ये आला नाही, त्यामुळे इतर राज्यांच्यापेक्षा महाराष्ट्राच्या अशा अडचणीच्या कुटुंबियांची अवस्था ही अधिक गंभीर आहे. ते दोन याच्याकडं राज्य सरकारने तातडीने लक्ष द्यावं असा माझा आग्रह राज्य सरकारला आहे. सर एक प्रश्न आहे सर, की ज्याप्रमाणे आपण दावा करताय की आमची एवढी जागा आहे, ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक चिन्हा होत नाही. भाजप म्हणतो की सगळ्यात जास्त आमची जागा आहे, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी म्हणतो की आमची जागा जास्त आहे. नेमकं जागा जास्त कोणाच्या आहे हा अजूनही प्रश्न असं आहे की आम्हाला माहिती आमच्या जागा किती आहे ते आम्ही सांगितलं. इतर कोणाचं म्हणणं असेल की त्यांच्या जागा जास्त आहे त्या आनंद त्यांनी राहावं त्याची काय आम्हाला चिंता नाही. त्यांनी काय माझ्या आरोप केलाय त्या चार्जशीटमध्ये असं उल्लेख करण्यात आलाय की पत्राचारच्या संदर्भात जी बैठक झाली त्या बैठकीला केंद्रीय कृषी मंत्री म्हणून तुम्ही उपस्थित होता, बायबीच्या वर्षी ती बैठक झाली आणि संजय राऊत यांना त्या बैठकीमध्ये ते काम देण्यात आलं पत्राचारच्या विकासाच्या संदर्भात. हे कशाच आहे चार्जशीटमध्ये त्यांना त्या बैठकीत काम देण्यात आलं हे तुमचं स्टेटमेंट याला आधार काय जे मला हवं मला वाटतं की तुम्हाला कदाचित माहिती असे दास असेल, तुम्ही घर खात्याचे मंत्री होता गृहनिर्माण. मी आपल्याला काही गोष्टी स्पष्ट करू इच्छित होते. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं पेपर डॉक्युमेंट याच्यामध्ये हवेत काही बोलण्यात अर्थ नसतो, पेपरावरच बोलावं लागतं. साहेबांनी मीटिंग घेतली ती 14/8/2006 त्याच्यामध्ये हाऊसिंग रिलेटेड सगळे उपस्थित होते आणि ही बैठक टेनंट्सनी असं आहे की हा 1988 प्रकल्प आहे आणि तेव्हापासून पत्राचाळीचे टेनंट्स हे दारोदार भटकत आहेत. ही बैठक शरद पवार साहेबांना बैठका नवीन आहेत का तर नाही. ते जेव्हापासून राज्याच्या राजकारणात आले आतापर्यंत 22,000 बैठका घेतल्या असतील, म्हणजे त्या गृहनिर्माणासाठी असतील, कोकण रेल्वेसाठी असतील, JNPTसाठी असतील. महाराष्ट्राचा असा कुठलाही प्रकल्प नाही की ज्याच्यात शरद पवार साहेबांनी मध्यस्थी करून बैठका घेतलेल्या नाहीत. सगळे अडकलेले प्रकल्प, कोकण रेल्वेसारखा प्रकल्पही फार कमी जणांना माहिती असेल की तत्कालीन केरळचे मुख्यमंत्री करुणाकरन या सगळ्यांना एकत्र करून कोकण रेल्वेला दिशा देण्याचं काम तेव्हा मधू दंडवते होते त्या सगळ्यांना दिशा देण्याचं काम पवार साहेबांनी केलं होतं. म्हणजे ते बैठका घेणं हे शरद पवार साहेबांना काही नवीन नाही. त्यांनी या संबंधात बैठक घेतली. बैठकीचं जे इतिवृत्त माझी चीफ सेक्रेटरी स्वाधीन क्षत्रिय हे तेव्हा हाऊसिंगचे सेक्रेटरी होते त्याच्यामध्ये डिस्कशनमध्ये मी पूर्ण ह्याच्यात म्हणजे पूर्ण हे दाखवत नाही पण एंड जो येतो तो एंड फार क्लिअर असतो. एंडला असं म्हणतात ते की ते मॉडिफिकेशन ऑफ GR करायचं आहे याच्यात जे त्यांनी सुचवलं म्हणजे सेक्रेटरीने. कारण काय तोपर्यंत सेक्रेटरीला ह्या पेपरवरून तुम्हाला असे दिसेल की ती मॅटर सबज्युडाइज्ड आहे असं म्हणणं होतं पण ते सिद्ध झालं की सुप्रीम कोर्टने निकाल देऊन टाकलेले. निकाल हे टेनंटच्या बाजूने आहेत, टेनंट विरुद्ध बिल्डर असा तो वाद होता आणि ते पेपर त्यांना सबमिट करा गव्हर्नमेंटला आणि लेट गव्हर्नमेंट टेक द डिसिजन असं तुम्हाला मी पेपर देतो. आणि त्याच्यात नंतर तिथे असं लिहिलं आहे की ही कंक्लुडेड द मीटिंग बाय आस्किंग देम टू सबमिट. ही म्हणजे कोण? ही
ही कंक्लूडेड द मीटिंग बाय आस्किंग देम टू सबमिट कॉपीज ऑफ द हाईकोर्ट जजमेंट टू सेक्रेटरी हाउसिंग, सेक्रेटरी हाउसिंग अप्राइज द चीफ मिनिस्टर रिगार्डिंग द अबव मीटिंग. तो द चीफ मिनिस्टर हे कधी ही या चर्चेचे म्हणजे त्या चर्चेत नव्हते, या चर्चेत त्यांना बोलवण्यात आलं नव्हतं, ह्याच्यावरती कुठले आदेश देण्यात आलेले नाहीत. चर्चा करून संवाद साधून मध्यमार्ग काढणं हे प्रत्येक राजकारण्याचं काम असतं. आता मराठा मोर्चाचा संबंध निर्णय घेताना प्रत्येक राज्य सरकारने बैठका घेतल्याच आहेत. ओबीसी राजकारण रिझर्वेशनच्या संबंधात काय फक्त त्या खात्याच्या मंत्र्यांनी बैठका घेतल्या असं नाही, अनेक जणांनी बैठक घेतल्या आणि मार्ग काढणे. शेवटी राजकारणात आपण समाजकारणात येतो कशाला, संवाद साधून प्रश्न सोडवण्यासाठी. संवाद साधणं चुकीचं आहे का? आमचं म्हणणं आहे की हो चौकशी करा, चौकशीला कोणी विरोध केलाय? आम्ही थोडी म्हणतो करू नका, पण पराचा कावळा निर्माण करू नका. मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे 90 सालानंतर आजपर्यंत काय झालंय. आपण हत्तीच्या मर्मस्थळावरती घाव घातल्यानंतर हत्ती कोसळतो असं एक सर्व समाजाचं मत आहे, सर्वश्रुत. महाराष्ट्राचं मर्मस्थळ शरद पवार आहेत. त्याच्यामुळे हे असा पराचा कावळा करायचा आणि त्याच्यातनं भलतीच दिशा दाखवायची हे काम कायम केलं जातं. हे मी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स देतो ना तुम्हाला. अच्छा, ह्याच्यात ईडी काय म्हणालाय? हा, इन्क्वायरी करणारी एजन्सी काय म्हणाली आहे की द युनियन मिनिस्टर ऑफ ऍग्रिकल्चर डिक्लेअर्ड दॅट एनी मॉडिफिकेशन टू द GR इज अ मॅटर टू बी डिसाइडेड बाय द गव्हर्नर अँड नॉट बाय द सेक्रेटरी. ही कंक्लुडेड द मीटिंग बाय आस्किंग देम टू सबमिट कॉपीज ऑफ द कोर्ट जजमेंट टू द सेक्रेटरी. हे एवढंच जे काय आहे ते आता त्याच्यात तुम्ही थेट तेच त्याचे प्रमुख आहेत, हे आहे ते. मला वाटतं हे सगळा एक कथित डाव कट रचून पवार साहेबांना बदनाम करण्याचा कार्यक्रम आखलेला असतो. हे दोन कागद आपल्यालाही मिळतील. ह्याच्यात कुठेही वास्तव काय आहे तर काहीही नाही. हे कारण नसताना राजकीय दृष्ट्या कोणातरी बदनाम करायचं हे काम गेले 33 वर्ष मी महाराष्ट्रात बघतोय. आम्ही बेछूट आरोप करत नाही. जी भूमिका आहे पक्षाची, जी भूमिका आहे पवार साहेबांची, ती देशाला महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे त्यांची काय भूमिका आहे त्याच्याशी आम्हाला काही हे नाही. आमचं म्हणणं एवढंच की आरोप केलाय ना अध्यक्षही काहीतरी म्हणालेत भाजपचे, आमचं म्हणणं ताबडतोब चौकशी करा, अहवाल घ्या आणि समजाने नक्की हे आरोप बेछूट आणि बेजबाबदार असतील तर संबंधितांवर काय कारवाई करणार हे जाहीर करा. एनरॉनच्या वेळेस मी मागणी केली होती मी की चौकशी करा आणि चला समोरासमोर होऊन जाऊन द्या, कधीच चौकशी झाली नाही. तसंच या आधी उद्धव ठाकरेंना टार्गेट करून शिवसेनेला बोलण्याचा प्रयत्न केला, आता शरद पवारांना टार्गेट केलं जातं अशा माध्यमातून. शरद पवारची काय भूमिका असणार आहे? कारण एकत्रित राहण्याचा आपला प्रयत्न आहे परंतु वारंवार आपल्यावर आरोप ठरवले जाते. मला वाटतं की ह्या पॉलिटिक्समध्ये न जाता आत्ता तुम्ही जो संबंधित प्रश्न विचारला त्याच्यावरती आम्ही आमचं स्पष्ट मत मानलेलं आहे. ह्याचा इतरांशी कुठलाही संबंध जोडू नका. हे जी स्वच्छ कागदपत्रं आमच्या हातात आहेत त्याच्यावरती आम्ही बोलतो आहोत. बाकी पवारसाहेबांची भूमिका ही राष्ट्रीय भूमिका आहे, ती काही छोटी मोठी कुठल्या गल्लीतली किंवा तालुक्यातली जिल्ह्यातली भूमिका नाही. त्यांची राष्ट्रीय भूमिका आहे, त्यांची राष्ट्रीय भूमिका स्पष्ट आहे. म्हणजे बारामती निर्मला सीतारामन येणार किंवा आता परत तुमचं
जसं आहे की याच्यामध्ये नाव घेतलं आता जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की त्यावेळेला बैठक जी झाली त्याचे जे मिनिट्स आहेत साईज बाय सेक्रेटरी त्याची फेर तुम्हाला ते देत आहे and it is signed by the ex so tumcha hatat kade asta and share nantar ji tumcha vaje kai dakhil kele jahe ki tyacha swadha naav aahe asa tumcha vaki tumche nohle se tya anu pacha vaje नक्की काय आहे ते त्यांच्या पाच सात वर आणि आठ वर असेल त्याची कॉफी तुम्हाला आत्ता देण्यात येईल म्हणजे ही चौकशी करणारी जी एजन्सी आहे ती कोणताच काय म्हणते आणि राज्य सरकारचं त्यावेळेचं जे डिस्कशन झालं याचं जे टिप्पणी आहे ते काय म्हणतं या दोन्ही गोष्टी तुम्हाला अत्यंत स्वच्छ ही भूमिका सांगते ज्याचा उल्लेख जितेंद्र आव्हाडांनी या ठिकाणी केला असं दुसरी गोष्ट अशी आहे कुणी चौकशी करण्याची मागणी केली की माझी असेल किंवा कुणाची असेल चौकशीला नाही म्हणण्याची भूमिका आमची नाही चौकशी करा अगदी चार दिवसात आठ दिवसात दहा दिवसात जेवढ्या लवकर करता येईल तुम्ही करा आणि चौकशी झाल्याच्या नंतर आता जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की हा आरोप वास्तव आणि सत्याला धरून नसेल तर त्यासंबंधी काय भूमिका घेणार आरोप करणाऱ्यांच्या बाबतीत हे राज्य सरकारने जाहीर केलं सांगितलं नाही आम्ही राष्ट्रवादी नाही शरद पवार असं ह्युमन बिईंग म्हणजे मी तुम्हाला उदाहरण दिलं की इम्रान गोपीनाथ मुंडे तेव्हा पवार साहेबांनी पवार सांगितलेलं की तुमच्या सगळ्या तरुण पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो ती बैठक ती जी मीटिंग होती पब्लिक मीटिंग ती काळ्या घोड्याला झाली होती आणि काळ्या घोड्यावरनं साहेबांनी जाहीर होतं केलं होतं की इम्रानमध्ये माझा 1% सहभाग दाखवा याच काळ्या घोड्यावरती मला फाशी द्या 1% आला नाही पुढे हे कसं आहे की हा राजकीय इतिहास माहीत असलेला मी एक कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे असे आरोप आम्हाला नवीन नाही आहेत आणि त्याला शरद पवार साहेबांनी काय उत्तर दिलं हा इतिहास आहे महाराष्ट्रात झाला असता तुम्हाला आनंद झाला त्यासाठी जागाही ठरली इथं नव्या पिढीला ते काम करण्याची अधिक संधी मिळाली असते त्यामुळे तो होणे इथं होणं हे गरजेचं होतं पण नाही झाला गुजरातमध्ये गेला तर ही गोष्ट मला मान्य शेवटी या देशात तो कुठेच होतोय महाराष्ट्रात झाला असता तर आनंद झाला पण याचा अर्थ या राज्यात कुठे देशात कुठेच होतोय म्हणून मी विरोधासाठी विरोधी भूमिका घेणार नाही राज्य सरकारने एक गुंतवणुकीचं वातावरण केलं पाहिजे मला आठवत आहे की ज्यावेळी मी राज्यामध्ये काम करत होतो त्यावेळेला रोज मला 2 तास इन्व्हेस्ट करायला येणाऱ्या लोकांना एक विश्वास द्यायला आणि त्यांचे प्रश्न सोडायला करायला लागायचे त्याचं कारण इन्व्हेस्टमेंट क्लायमेट हे महाराष्ट्राचं चांगलं होतं आज त्याला धक्का बसला असेल की ते राजकीय भूमिका न घेता सगळ्यांनी राज्याच्या हिताच्यासाठी गुंतवणुकीचं वातावरण करायला हातभार लावावा आम्हा लोकांची भूमिका या अशा प्रश्नावर ही फौजीची आहे साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईत दिल्लीत जात आहे अनेक नेत्यांशी भेटणार आहे परंतु भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांच्यासोबत पाहायला मिळत नाही असं आहे की ते साहेब भारतीय जनता पक्षाचे नेते अहो विमानात अर्थ असा मानला जाईल की वेदांता प्रोजेक्ट मध्ये येण्याचा भारतीय जनता पक्ष चाहत होता शिंदे गट फक्त आता प्रयत्न करत आहे असं आहे की शिंदे साहेब शिंदे गटाने कोणाला न्यायचं
कोणी कोणाबरोबर जायचं हे आम्ही काय त्याच्यावर मत व्यक्त करावं. ईडीच्या संदर्भात एक मुद्दा असा की तुम्ही म्हणता की वस्तुस्थिती तशी नाहीये, पण कुठतरी फक्त एक हवेमध्ये बोलून कुठतरी अशा पद्धतीने विरोधकांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय का? कारण की कागदोपत्री कुठलाही उल्लेख नसताना तुमचं नाव सुद्धा नसताना निर्णय घेतला गेला आणि ईडीच्या चार्जशीटमध्ये तुमचं नाव आलं असं सांगितलं गेलं. नाही नाही ह्याच्यात कसं मला स्वतःला फारशी माहिती नाही. जनरल सर्व्हिस स्टेशनचं इंडियन एक्सप्रेस असं आणि असे इंडियन एक्सप्रेस मध्ये बंद केलं एकंदर या 2014 एनजीएच्या कालखंडामध्ये ठराविक काळामध्ये किती जणांच्या केसेस केलेल्या कोणत्या राष्ट्रीय भाषेच्या निर्देशन केलेल्या टुरिझम संबंधीचं सगळ्यांना मार्गदर्शन होईल असं उद्दिष्ट आहे. ते बघितल्याच्या नंतर या देशात समाजापुरते प्रश्न हे बाजूला ठेवून आपल्याला उद्याच्याला ज्या अपेक्षा आहेत निवडणुकीच्या नंतरच्या त्याबद्दलची आशंका मनात असेल तर ती दूर करण्यासाठी अन्य पक्षांच्या लोकांच्या खटल्यामधनं चौकशा करणं अरेस्ट करणं या सगळ्या गोष्टी एक महत्वाचा कार्यक्रम म्हणून घेतल्या जात आहेत, पण त्याला राजकीय दृष्ट्या आणि तोंड देणार. दसरा मेळाव्यावरून सध्या सामना पाहायला मिळतो एकंदरीत दोन्ही गटांमार्फत, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, काय सल्ला असेल दोन्ही गटांना? मी सल्ला यापूर्वी दिला त्या राज्याचे मुख्यमंत्री हे सगळ्यांचे मुख्यमंत्री त्यांनी राज्याचा विचार करायचा त्यांना स्वतःला माहिती म्हणजे अनेकदा दसरा मेळाव्यात शिवाजी पार्कला हजर राहिलेले असतील जिथं बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका मांडली आणि त्यामुळं याच्यात वाद वाढून न देण्याची जबाबदारी ही राज्यप्रमुखाची आहे. मला आनंद आहे की त्यांनी विकेसीमध्ये जागा घेतली आणि त्यांना जागा देण्यात आली असं माझ्या वाचण्यात आलं. त्यामुळे त्यांची जी मागणी होती हा प्रश्न असा सुचलेला आणि त्यांचा प्रश्न सुचल्याच्या नंतर जी एक परंपरा आहे त्या परंपरेच्या संदर्भात पहिल्यांदा मागणी ही जर उद्धव ठाकरेंनी केली असेल तर त्या मागणीच्या बाबतीत विलंब लावणं योग्य नाही आणि हा प्रश्न सामंजस्याने सोडवावा अशी माझ्यासाठीची अपेक्षा. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की महाविकास आघाडी सरकारने गणेश उत्सवाचे सण बंद केले त्यामुळे हे सगळे उद्योग आहे ते बाहेर जात आहे, आम्ही पुन्हा चालू केले म्हणून आता महाराष्ट्रात सगळे उद्योग परत येतील असा दावा केला. मी अभिनंदन करतो की सण का बंद केले याचा निर्णय महाविकास आघाडीने केला असं मला स्वतःला वाटत निर्णय केला, पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सगळं देशाला अपील केलं. तुम्हाला आठवत असेल की एक दिवशी सकाळी उठून त्यांनी थाळी वाजवण्यापासून अनेक गोष्टी सांगितल्या आणि ते करणं गरजेचं होतं त्या कोरोनाला तोंड देण्यासाठी, आणि त्या काळामध्ये हे सर्व उत्सव सभा संमेलन लग्न या सगळ्या गोष्टींच्या मर्यादा आलेल्या असतात की राष्ट्रीय धोरण प्रधानमंत्र्यांनी मांडलं ते महाराष्ट्राने सुद्धा पावलं याची जाण ही जाणकाराला असली पाहिजे. त्यामुळं आता ते काही म्हणत पण त्यावेळेचा निर्णय तो योग्य होता, म्हणजे मोदींनी घेतला होता त्याही योग्य होता. पत्राचार मी इतका जबाब दिया गया केंद्र सरकारचा फोकस कुठे आणल्याचं दिसते का? कारण केंद्रीय मंत्री अनेक आहेत ते महाराष्ट्रामध्ये एका अनुराग ठाकूर गेले, निर्मला सीतारामन आहेत, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी प्राबल्य ठिकाणं आहेत त्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. राजकीय पक्षाला आपलं भवितव्य मजबूत करण्याच्यासाठी काही कार्यवाही करण्याचा अधिकार त्या संदर्भात त्या राजकीय पक्षाला एखाद्या भागामध्ये एखाद्या मतदारसंघामध्ये चिंता वाटत असेल तर त्या ठिकाणी अधिक कष्ट करणं हे काही चुकीचं नाही, आणि त्यामुळं मी येत असेल तर त्यांचा अधिकार आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याच मतदारसंघामध्ये असा तो माझा मतदारसंघ झाला नाही,
पण त्या ठिकाणी सुद्धा देशाचे अर्थमंत्री असतात, तिथे खासदारांनी त्याचं स्वागत केलं. आम्हाला आनंद आहे, आम्हाला ह्याची काही नवीन आहे. मला आठवतंय की अरुण जेटली माझ्या मतदार संघात आले आले राजकीय मुक्कामे माझेच दिले होते. प्रधानमंत्री हे माझ्या मतदारसंघात स्वतः आले. आल्याच्या नंतर काय बोलले मी आता सांगत नाही. अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या की त्यांच्या ज्ञानात घर पडली म्हणून. त्याच्यानंतर देशाचे राष्ट्रपती प्रणब मुखर्जी त्या मतदारसंघात आले, तिथे राहिले. मला आनंद आहे त्याचा. आणि त्यामुळं आता अर्थमंत्री येत असतील तर त्याचाही आम्हाला आनंद आहे. असं आहे की हे माझ्या मशीन फक्त महाराष्ट्रापुरते असं दिसत नाही. आणखीन काही राज्याची हा कार्यक्रम त्यांनी घेतले दिसतो त्या राजकीय पक्षाचा अधिकार आहे. त्यांना काळजी वाटत असेल उद्याच्या निवडणुकीची. आता झालंय काय समज देशाचं चित्र बघितलं तर केरळमध्ये तुम्ही राहत आज त्या ठिकाणी भाजपचं राज्य नाही. तामिळनाडूमध्ये जा तिथं भाजपचं राज्य नाही. कर्नाटकामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस आणि अन्यांचं राज्य होतं पण तिथं उलथापालट केली गेली आणि त्या ठिकाणी आता भाजपचं राज्य आलं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं सरकार या ठिकाणी होतं. इथं काही 40-45 लोकांना काही परिवर्तन झालं आणि त्यामुळे इथलं सरकार येईल. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये बघितलं कमलनाथच्या नेतृत्वाखाली सरकार होतं. आज ते सरकारसुद्धा खोदाखोदी करून त्या ठिकाणी बदलले गेले. तुम्ही त्याच्यानंतर झारखंडमध्ये बघा, त्याच्यानंतर वेस्ट बंगालमध्ये बघा, अख्खा नॉर्थ इस्ट बघा, या सगळ्या दिल्लीमध्ये बघा, पंजाबमध्ये बघा, या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचं सरकार नाही. त्यांचं सरकार स्वतःचं जिथं आलेलं आहे त्याच्यात उत्तर प्रदेशचा उल्लेख करावा लागेल, गुजरातचा उल्लेख करावा लागेल. अशी काही राज्य जर सोडली तर समान देशामधले चित्र हे भाजपला अनुकूल आहे असं दिसत नाही. आणि त्याची नोंद घेऊन जर पक्ष आणि त्याचा विस्तार हे करण्याचं धोरण जर त्यांनी घेतलं असेल तर त्यांचा अधिकार. सर एक प्रश्न आहे, राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू आहे. आपण वारंवार अनेक नेते आपले भेटून गेले आहेत आणि त्यांचं मत आहे की काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही. राहुल गांधी जे आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या रस्त्यावर पाहायला मिळत आहे, याचा फायदा प्रश्न कोणते विरोधी पक्षांना एकत्र करण्यासाठी होईल असं वाटतं? मला माहिती पहिले आता आणि या सगळ्या गोष्टीच्याकडे सर्वसामान्य लोक त्या भागात एका वेगळ्या दृष्टीने सहानुभूतीचे दृष्टीने बघतात. माझे दोन अनुभव आहेत. एक चंद्रशेखर आली पण याचा ठरलेली होती दिली बदल. मी स्वतः त्याच्यात सहभागी झालो होतो. महाराष्ट्रात प्रचंड खुशी चालत होतो. मी स्वतः जळगावपासून नागपूरला शेतकऱ्यांची दिंडी काढली होती. हजारो लोक आले, शेवटी लाखो लोक आले. आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये सबल ग्रामीण भागाच्या लोकांची सहानुभूती चौथी आम्हा लोकांना मिळाली, त्याचा राजकीय फायदा सुद्धा झाला. आणि त्यामुळं असे उपक्रम जर राहुल गांधींनी घेतले असतील आणि त्याचा राजकीय बेनिफिट त्यांना मिळत असेल तर त्याच्यात मला चुकीचं वाटत नाही. ठीक आहे, त्यांनी हा कार्यक्रम हातावरती घेतला, काही कष्ट करून लोकांच्या आपला पक्ष विस्तारित करायचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याला आमच्या शुभेच्छा. पवार सर, रामदास कदम जे शिंदे गटाचे आता नेते आहेत, रामदास कदम त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरे किती दिवस बाळासाहेबांचं नाव घेणार आहात, तुम्हाला वाटतं की बाळासाहेबांचा वारसा असतो? मला असं वाटतं ज्यांच्याबद्दल मी बोलावं अशी तर माणसं त्यांची जास्त चर्चा करायला व्यक्तिगत बोलत नसतो. सर
ममता बॅनर्जी असो आणि बाकीचे जे केसीआर आहे सगळ्या नेत्यांना आपण प्रयत्न करता की एकत्र येण्याचं यायला पाहिजे. पण काँग्रेस शिवाय देशांमध्ये पर्याय नाही आपण वारंवार बोलतात, परंतु जे विरोधी पक्ष आहेत ते एकत्र येण्याचा प्रयत्न नाही. तुम्ही या सगळ्यांना एकत्र आणण्याचा आणखी प्रयत्न करणार? मी सांगतो असं नाही, माझं व्यक्ती आहे, नितीश कुमारांचं व्यक्ती आहे, अजून कौशल्यांचं व्यक्ती आहे, असे काही आम्ही त्या विचारांचे आहोत आणि त्यामुळं त्या रस्त्याने जाऊन जर आपण यशस्वी झालो तर देशाच्या दृष्टीने हे लाभदायक होईल. मनसेच्या वतीने असं करावं वाटतं होतं की मनसेच्या वतीने आता असा आरोप केला जातो की शिवसेना ही शरद पवारांच्या किंवा शिवसेना ही राष्ट्रवादीच्या प्राणीसंग्रहात एक मानसेल अशा पद्धतीने त्यांनी आरोप केला आणि हे पॉलिटिकल नरेटिव्ह आता तुम्ही कसं म्हणताय? काय अनेक वेळी यशस्वीचा उल्लेख मी करणार नाही आणि साधारणतः एक हाताच्या मोजणार सुद्धा मोजता येईल इतके सुद्धा विधिमंडळात लोक ज्यांना आणता येत नाही त्यांच्यावर त्यांचं काय भाष्य करायचं? पंतप्रधानांना जिथे आढावायला लागेल तर मनसे प्रमुख विदर्भात आहेत, टायगर कॅपिटल राज ठाकरे हे ताडोबामध्ये गेले होते आणि चित्ते आलेले आहेत. आपला काय संबंध आहे? पंतप्रधानांना चित्ते आवडायला लागले तर मनसे प्रमुख विदर्भाच्या दौऱ्यावरती आहे. मला तुम्ही आपण लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांची दुःखं काय त्याच्यावर लक्ष देतो. ते प्राणी आणखीन काय काय त्या सगळ्या गोष्टीच्या संबंधी अनेकांना असतात त्याच्यात काही चुकीचं नाही. आम्ही या गोष्टी पासून करत ग्रामपंचायत निवडणुकीनंतर आता पुन्हा व्हायला लागले की राष्ट्रवादीमुळे शिवसेना संपायला लागली आहे, उद्धव ठाकरेंची चूक झाली आहे. असं कोण म्हणत? शिंदे गटाकडून शिवसेनेचे लोक म्हणतात असं ज्यांचा परिणाम झाला असं म्हणतात ते बोलत नाही, दुसऱ्यांना काय परिणाम झाला ते समजत नाही. सर नितीश कुमार आता महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस पडला आहे, अवकाळी पाऊस पडला, अजूनही पाऊस पडत आहे, सोयाबीन त्याच्याबरोबर कापूस यासारखे सगळे पीक नष्ट होताना पाहायला मिळत आहे. सरकारने फक्त आश्वासन दिलंय की मदत करू, पण अजून ती मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. आपण शेतकरी नेते आहेत आणि एकंदरीत फक्त आपण मदत करण्याचा प्रयत्न, पण अजून मदत केली नाही. पाऊस मात्र थांबायला नाव नाही घेत आहे. कशा प्रकारची भूमिका असायला पाहिजे कारण शेतकऱ्याला मदत ही गरजेची? असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी या संबंधीची घोषणा केली, त्याची अपेक्षा अशी की राज्याचा प्रमुख ज्यावेळी बोलतो त्या लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्या दृष्टीने ज्यावेळी लोक संकटात आहेत आणि त्याला संकटातून मुक्त करण्याच्यासाठी धोरण जाहीर केलं त्याची तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी. उगाच बाकी काही सांगत बसू नये, आज त्याची गरज आहे एवढं सांगतो. सर नितीश कुमार जो है से ये खबरें चल रही थी कि फूलपुर जो उत्तर प्रदेश की एक सीट है वहां से लोकसभा चुनाव लड़ सकते हैं, हालांकि उन्होंने कल उससे इनकार किया है. उनका ये कहना है 2024 का जो चुनाव होने वाला है उनका मेन एजेंडा है कि पूरे विपक्ष को एकजुट करे और किसी भी तरीके से बीजेपी की सरकार को उखाड़ दे. इस पूरी भूमिका में आप किस तरीके से देखते हैं, क्योंकि सर आप सबसे वरिष्ठ नेता है और आप लगातार कह रहे हैं विपक्ष अगर एक साथ एकजुट हो जाए तो 2024 में इतिहास रचा जा सकता है. मेरी मीटिंग हो गई जिससे डिस्कशन हुआ उनके मन में क्या बातें उन्होंने हम लोगों को कही उनका मेरा दूसरा अफसोस ये है कि आज देश में जो स्थिति का सामना आम जनता को करना पड़ता है इसमें कोई कलेक्टिव मेजर लेने की आवश्यकता है और ये कलेक्टिव मेजर लेना हो तो विपक्ष को एक होने की आवश्यकता है और इसीलिए चाहे नीतीश जी हो चाहे फारूक अब्दुल्ला जी हो चाहे अन्य हमारे सहयोगी वो कुछ काम करना चाहते कुछ कदम आगे चलना चाहते उसको सहयोग देना साथ देना हम सब लोगों का फर्ज है
हम उनको इस काम में मदद करेंगे। सर ममता बनर्जी लगातार कांग्रेस का खासतौर पे जो आपके फ्रंट बन रही है, जो विकल्प देने की आप कोशिश कर रहे हैं, उसमें कांग्रेस को शामिल करने के लिए वो राजी नहीं हो रही है, तो उनसे क्या बात करके उनको कन्विंस किया जाएगा? क्योंकि आपकी आपका भी मत है और जितनी भी दूसरी पार्टियां हैं उनका ये मत है कि बिना जो है कांग्रेस को लिए एक विकल्प नहीं ढूंढा जा सकता है। ऐसे नहीं, उनके राज में जब चुनाव हुआ तो कांग्रेस और वाजपेयी से एक अलग लाइन ली, तो जो लाइन जीने की इंजीनियर की ममता जी के खिलाफ हम निर्देशों को फायदा देने वाली थी, और इसीलिए उनकी रैंक एंड फाइल इनके मन में नाराजगी है। मगर जब हम लोगों ने जीतकर बात ममता जी ने कही तो ममता जी ने ये बात बताई कि नेशनल इंटरेस्ट में जो करने की आवश्यकता है तो हमारे जो बस एक्सपीरियंस है वो भूल कर हम साथ आने के लिए तैयार हैं। सर एक तो राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, पालकमंत्र्यांच्या नेमणुका बाकी आहेत, दुसरीकडे आता शिवसेनेच्या शिष्टमंडळाने भेट घेतली राज्यपालांची अतिवृष्टीच्या ठिकाणी आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना थांबवण्यासाठी। चिंता नाही, आम्ही असं काहीतरी राज्य करून देणार आहोत की काही तुम्ही काळजीच करू नका। ह्या सगळ्या घोषणा केल्या जात आहेत आणि दुसऱ्या बाजूने प्रत्येक संस्कृतीवर एक वेगळं चित्र बघायला मिळतं। ठीक आहे, राज्य पहिल्यांदा हातात आलेलं आहे, काही घोषणा करण्यात त्यांना आनंद आहे, आणि दुसरी गोष्ट शेतीच्या घोषणा मला माहिती आहे कोण लिहून देतं, कारण मी बघतो असं खाली बोलतच बोलत असतात, तर त्याच्यामुळं जे लिहून देणारे लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य चालत नसतं। राज्य प्रमुखांनी सवन परिस्थितीचा अंदाजा घेऊन स्वतः निर्णय घ्यावे लागतात, त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी लागते। आता राज्याचे मुख्यमंत्री आत्ताच मुख्यमंत्री झाले, मला असं वाटतं की आता त्या बाकीच्या गोष्टी सोडून प्रशासनाचे अधिक लक्ष देतील, ज्या गोष्टींची निर्णय त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे, उदाहरणार्थ पालकांची निर्णय आणखीन काय काय या सगळ्या गोष्टीवर लवकरात लवकर त्यांनी फावले टाकावे। याच्या लक्षात जास्त मला काही सुचवायचे, सरकार अस्थिर असल्यामुळे पण तरी शासकीय अधिकारी सरकार चालवतात, कारण काल कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आदेश दिलेले आहेत, बहुतेक जण रुसू होत नाहीये बदल्यानंतरही, आणि दबाव आणला जातोय सरकारमध्ये कॅबिनेट मंत्र्यांवरती, म्हणून त्यांनी शिस्तभंगाची कारवाई करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत। रवींद्र चव्हाण यांनी प्रशासन रवींद्र चव्हाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील बऱ्याच अधिकारी आणि कर्मचारी रुसू होत नाही बदल्यानंतर, त्यामुळे त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत, दबाव आणला जात आहे असंही ते म्हणतात की बदल्या रोखण्यासाठी अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांनी दबाव कोणाकडे दबाव कोण आणतो शासकीय अधिकारी आणतात असं त्यांचं म्हणणं होतं। माणसांच्या अधिकारी जवळ आणतात त्यांनी ऑर्डर काढली सर, शिस्तभंगाची कारवाई करून म्हणून तसे आदेश दिले। सर उत्तर प्रदेश में योगी सरकार पहले मदरसे का सर्वे करा रही थी, अब मदरसे के सर्वे के बाद उन्होंने एक और जो है इसे पारी लेते हुए जितने भी वक्फ बोर्ड की जमीनें चाहे वो शिया के हो या सुन्नी के हो उनकी जांच कराने का आदेश दिया है। विपक्ष का कहना है ऐसा कि खासतौर पर मुस्लिमों को टारगेट करने के लिए बीजेपी की योगी सरकार इस तरीके के फैसले ले रही है, आप एक वरिष्ठ नेता है, आप इस भूमिका को क्या देखते हैं? इनकी कोई सदस्य हो, मस्जिद हो, दरगाह हो, या हिंदुओं के मंदिर है, हिंदुओं के मंदिर में कई जगह पर उनकी प्रॉपर्टी होती है, या प्रॉपर्टी से मंदिर की देखभाल से करने का अधिकार इन लोगों का होता है। ये स्थिति देश में कई सालों से चल रही है। मुझे लगता है कोई भी सेंसिबल राज्य करता हो तो उन्होंने चाहे हिंदू हो या मुस्लिम हो, चाहे अन्य समाज के व्यक्ति हो और उनकी सदस्य हो, इसकी इज्जत रखनी चाहिए, उनकी कुछ समस्या हो तो हल करनी चाहिए, और ऐसे इश्यूज पर ध्यान देकर
मदद करे तो अच्छा है, पर बिना मदद एक समाज में एक डिस्टेंस करने की कोई कोशिश करते हैं तो ये देश के लिए अच्छी बात है। सरकार की ये दलील है सर कि वो जो वक्फ की जमीनें होती हैं, कई सारी वक्फ की जमीनें लोगों की भलाई के लिए ली जाती हैं, लेकिन उसका लोग निजी फायदे उठाते हैं, उसका गड़बड़ जो है इस्तेमाल होता है, अनैतिक इस्तेमाल होता है, अवैध इस्तेमाल होता है, चाहे राजनेता उसको इस्तेमाल करते हैं या प्राइवेट प्रॉपर्टी बना दी जाती है उसकी जाँच। नहीं, जहाँ कोई गलत काम हुआ तो इसके बारे में जाँच करो, मगर ये जनरल ऐसा डिसीजन लेना चाहिए। चार दिन पहले खुला में एक पब्लिक ट्रस्ट एक्ट के मुताबिक जो इंस्टीट्यूशन है इंटी कॉन्फ्रेंसी महाराष्ट्र के 40 कमिश्नर जिसमें थे, मैं और बीजेपी के खुना के सांसद वापस हम दोनों इससे थे, और कई लोग जो ऐसे इंस्टीट्यूशन चलाते हैं, ट्रस्ट चलाते हैं, वो वहाँ मौजूद थे। इनमें से कई लोगों ने एक बात की, कई गांव में मंदिर है, मंदिर की प्रॉपर्टी है, मंदिर की जमीन है, और ये जमीन से कोई इंफॉर्मेशन जो कोई मदद होती है, कोई लाभ होता है, इनमें से बहुत ज़्यादा हिस्सा मंदिर के मेंटेनेंस करने के लिए हम यूज़ करते हैं। कई जगह पर इंक्रोचमेंट हुआ है, ये इंक्रोचमेंट दूर करने के लिए सरकार की मदद चाहिए। ये हिंदू टेम्पल की जो ट्रस्टी है इन लोगों ने वहाँ डिमांड की, वैसे ही बात चाहे वो क्रिश्चन कम्युनिटी के हो, माइनर की मुस्लिम कम्युनिटी के हो, उनका भी अधिकार हुआ है। ये दोनों की इज्जत रखना ये किसी सरकार के और समाज की जिम्मेदारी। 2024 निवडणूक मध्ये सगळे म्हणतात की काँग्रेसला घेऊ नये, तिकडे तिकडे सगळे विरोधकांचं आलबेल आहे, त्या दरम्यान सर्वसमावेशक म्हणून असा एक चेहरा शरद पवार यांचं नाव होतं, पंतप्रधान पदाचे उमेदवार लोकसभा निवडणुकीत सर, मी लोकसभेचा उमेदवार सुद्धा नाही, मी यापूर्वी जाहीर केले की आता निवडणुका करायच्या नाही, त्यामुळे तुम्ही आणखीन चेहरा बदलू नका। जो शपथ देतो मंत्री पदाची त्याला चौकशीमध्ये काय काम करायचा त्याचा अधिकार आहे यासंबंधीची स्पष्टता असते, त्याला कन्सर्न सेक्रेटरी ब्रीफिंगही करतात, आणि त्यामुळं तो अधिकार प्राप्त झाल्याच्या नंतर मी करू शकलो नाही हे म्हणणं मला स्वतःला पटत नाही। मला अलीकडे एक गोष्ट गमतीची होती की पाठीमागच्या सरकारमध्ये जे मंत्री होते जे मंत्री व मुख्यमंत्री असतील, जे मंत्री असतील ते सध्याच्या सरकारच्या वतीनं अशी वर्षात आज हे झालं नाही हे सांगत होते, तर त्या मंत्रीला तुम्ही त्या ठिकाणी असताना तुमच्या जबाबदारी असताना तुम्ही त्या संबंधीची भूमिका का घेतली नाही, जर तुम्हाला काम करून दिलं जात नाही ते काम करायचा अधिकार दिला जात नाही ते दिला जात नव्हता तर त्या ठिकाणी तुम्ही का थांबला, सत्तेचा त्याग का नाही केला, सरसरी गोष्ट मला असं वाटतं की त्यांनी शपथ घेतली त्या लोकांनी अशा गोष्टी बोलू नये। सर कर्नाटक सरकार जो है अब सिलेबस में भगवत गीता करने जा रही है, उसके ऊपर प्रस्ताव पारित हो जाएगा, अगले जो बजट सेशन है उसमें प्रस्ताव पारित करेंगे, सभी स्कूलों में भगवत गीता भी सिलेबस में इंक्लूड की जाएगी। वहां के विपक्ष के जितने भी नेता हैं इस बारे में अपना विरोध जता रहे हैं कि जानबूझकर एक भगवाकरण करने की बीजेपी कोशिश कर रही है, आपका इस पर क्या कहना है? इससे पहले मैंने आरएसएस के वरिष्ठ नेता का बयान अखबार में पढ़ा, वो लीडर से एक दो जो टॉप के लीडर है उन्होंने आपस में जो बात की और मध्य प्रदेश में कई लोगों के सामने रखने का प्रयास किया,
इसमें उन्होंने एक बात साफ की कि हिंदुत्व इस विचारधारा सिलेबस में कैसे आएगी इस पर ध्यान देने की आवश्यकता है। इस तरह का थिंकिंग नागपुर से जहाँ उनकी हुकूमत है सभी लोगों को जब मिलता है तब जो कर्नाटक में हो रहा है वह अन्य जगह पर भी होने की समझ है और ऐसे परिस्थिति में मुझे लगता है कि सबको सोचना होगा कि देश का हित किस में है। वाटतोय मी वाटतोय मी स्वतः वाटतोय मी वाटतोय माझ्याकडे एक आहे आपण